विद्यार्थी मित्रांनो समजा तुमच्या घराच्या बाजूला एखादी चिमणी घरटे बांधत असेल तर तुम्ही काय कराल तर तुम्ही काय कराल त्या चिमणीला तिचं घरटे बांधायला तुम्ही मदत कराल त्याचप्रमाणे समजा रस्त्यामध्ये एखादं कुत्र्याचं पिल्लू तुम्हाला सापडलं आणि त्या कुत्र्याच्या पिल्लाला समजा पायाला इजा झालेली आहे तर तुम्ही काय कराल तर त्याच्या पायाला ती मलमपट्टी कराल म्हणजे ती इजा बरी होईल यासाठी तुम्ही प्रयत्न कराल तर अशाच प्रकारे आज आपण एक नात्याबाहेरचं नातं सुभाष निंबाळकर यांचा पाठ पाहणार आहोत ज्या पाठामध्ये लेखकाने एका लहान कुत्र्याच्या पिल्लाला घरी आणलं ही सेवा केली आणि त्यानंतर त्या कुत्र्याच्या पिल्लाला लेखकाला कसा लढा लागला हा आशय त्या पाठामध्ये आपण पाहणार आहोत बघा नात्याबाहेरचं सुभाष किंबाळकर सुभाष किंबाळकर नीट लक्ष द्या सुभाष किंबाळकर त्यांचा जन्म आहे 1970 मशाल रानमेवा हे काव्यसंग्रह त्यांचे प्रसिद्ध आहे ट्रिम ट्रिम हसत खेळत हे बालकवी संग्रह झळ ही कादंबरी आणि गगनगंध हा ललित लेख संग्रह त्यांचा प्रसिद्ध आहे लेखक थंडीच्या तडाख्यात सापडलेल्या कुत्र्याच्या गोंडस पिल्लाला घरी घेऊन येतात त्याला पाळतात डांग्या नावाच्या या कुत्र्याच्या स्वभावातील स्वामी भक्ती कृपाबदार असणे वागण्यातील कय व त्याचा कुटुंबाला लागलेला गळा इत्यादी गोष्टी प्रसून पाठात लेख आणि रोचक व वेदक प्रसंगातून शब्दबद्ध केले आहे तर मग तुम्हाला सांगितले की लेखकाला रस्त्यामध्ये एक कुत्र्याचे पिल्लू सापडते आणि ते पिल्लू तो लेखक घरी घेऊन येतो आणि त्याला चांगल्या प्रकारे सांभाळतो सांभाळ करतो आणि भविष्यामध्ये ते कुत्र्याचे पिल्लू त्याच्या जीवनातील एक अविभाज्य भाग कसा बनून जातो याविषयीचा हा पाठ आपण पाहणार आहोत नीट लक्ष द्या थंडीचा हळवा संकार सर्वांगाला वेढून टाकणारा रान पालापुलांना आपल्या इशाऱ्यावर नाचवणारा बघा त्या ठिकाणी हळवा हळवा म्हणजे कोमल हळवा हळवा म्हणजे कोमल झंकार म्हणजे नाद झंकार म्हणजे नाद काय सांगितलं बघा थंडीचा हळवा झंकार सर्वांगाला वेढून टाकणारा तर थंडीचे दिवस होते आणि थंडी संपूर्ण सर्वांगाला त्या ठिकाणी वेटून टाकताली अशी होती रान पाला पानाफुलांना आपल्या इशाऱ्यावर नाचवणारा आणि तो झंकार रानाला पानाफुलांना आपल्या इशाऱ्यावरती नाचवणारा असा तो आगळा वेगळा झंकार होता नदीच्या झुळझुळणाऱ्या पाण्याला मंद लहरींवर खेळवणारा लहरी म्हणजे लाटा लहरी लहरी म्हणजे लाटा तर तो झंकार कसा होता तर नदीच्या झुळझुळणाऱ्या पाण्याला मंद लहरीवर खेळवणार असा होता आकाश स्वच्छ पूर्वीच्या रेखीव छटांनी तर रात्रीचा अंतरंग उजळून निघालेलं पुनव पुनव म्हणजे पौर्णिमा पुनव पुनव म्हणजे पौर्णिमा पुनव पौर्णिमा पूर्वीच्या रेखी छटांनी तर रात्रीचं अंतरंग उजळून निघालेलं आणि अशा प्रकारे पौर्णिमा असल्यामुळे त्या ठिकाणी स्वच्छ असा त्या ठिकाणी आपल्याला प्रकाश जाणवत होता अंतरंग म्हणजे मन अंतरंग अंतरंग म्हणजे मन जिकडे तिकडे लग्न जगमगाट पसरलेला रात्र काहीशी सांसून पण मन वेळणार बघा लख म्हणजे तेजस्वी लख लख म्हणजे तेजस्वी आणि सामसून म्हणजे शांत सामसून
सामसूं म्हणजे शांत आणि वेल्ला म्हणजे आनंदाने वेल्ला म्हणजे आनंदाने काहीतरी वेगळी गोष्ट आहे असं त्या लेखकाला व त्या मंडळीला जाणवलं. बघा
नगरत माझी बावल बुंद्याच्या दिशेने वळली बघा आणि त्यांचं लेखक ते झाडाच्या जवळ गेला त्या बुंद्याजवळ गेला सोबतीला मित्रांनी सर्वांनाच उत्सुकता लागली बघा आणि त्या ठिकाणी लेखक आणि लेखकाचे मित्र बघायला गेले आणि सर्वांना उत्सुकता लागली की त्या ठिकाणी कोण आहे त्यांनी मळमळ करून करतय कोण असेल या बाबा सर्वांच्या मनामध्ये एक वेगळीच उत्सुकता होती काय असं होतं तिथं एवढ्या कडक थंडी पाहतो तर काय एक लहान सरपुत्याचं केलू बघा त्यांना उत्सुकता लागली होती की त्या ठिकाणी मळमळ करून करतय त्या ठिकाणी कोण आहे आणि ज्या वेळेस त्यांनी समजवून पाहिलं त्यावेळेस मी त्यांना आश्चर्य वाटलं की त्या ठिकाणी एक कुत्र्याचं लहान पिल्लू थंडीमध्ये कुडकुडत होत एक कुत्र्याचं लहान पिल्लू त्या ठिकाणी त्यांनी पाहिलं अंगाचं गाठोडं करून पडलेलं समोरच्या दोन्ही पायात मान बसलेली बघा थंडी असल्यामुळे त्या कुत्र्याच्या पिल्लानं अगदी दोन्ही पायामध्ये त्याची मान उपसून त्या ठिकाणी तो बसला होता हुडहुडी रोखण्याचा त्याचा चाललेला प्रयत्न आम्हाला सुन्न करून गेला बघा आणि थंडी असल्यामुळे त्याला हुडहुडी पडत होती आणि ते त्याचं दृश्य पाहून त्या कुत्र्याचं दृश्य पाहून ती सारी मंडळी त्या ठिकाणी सुन्न झाली सुन्न होणे म्हणजे काय तर बधिर होणे सुन्न होणे म्हणजे बधिर होणे सुन्न होणे सुन्न होणे म्हणजे बधिर होणे थंडीच्या ओलसरपणानं त्याच्या केसावर दळून कोणी पाणी शिंपडले काय असा हास झालेला हास म्हणजे भ्रम ते दृश्य पाहून त्यांना वाटलं की दळूबाईंच्या अंगावरती कुठेतरी पाणी शिंपडलंय इवल्याच्या जीवाला त्याची थंडी असेलच आणि ते कुत्र्याचे पिल्लू लहान असल्यामुळे त्याला जी थंडी होती थंडी थंडीचा प्रभाव खूप मोठा होता आणि ती थंडी त्याला असह्य करणारी अशी होती रात्रीचा 10:30 सुमार गाव तसं शांतच अशा शांत वातावरणात त्या इवल्याच्या पिल्लाची तीक्ष्ण नजर आमच्यावर खेळली नजर खेळणे म्हणजे लक्ष एका जागेवर राहणे बघा रात्रीचा 10:30 सुमार होता आणि अशा वातावरणात शांत वातावरणामध्ये त्या कुत्र्याच्या लहान पिल्लाची नजर त्या साऱ्या मंडळींवरती साऱ्या जी सगळी मंडळी होती मित्र होते लेखकाचे त्या माणसांवरती खेळली काय शोधत असावं होते पिल्लू आमच्या आणि त्या ठिकाणी लेखक विचार करू लागला की ते कुत्र्याचे पिल्लू आमच्यामध्ये काय शोधत असेल काय पाहत असेल आधार तर मात्र नसावं अगदी आधारच म्हणूनच तर त्याचं नखशिकांत न्याहाळणं चाललेलं बघा आज नखशिकांत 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 म्हणजे काय तर नखशिकांत म्हणजे अगदी पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत आमच्याकडे वळलेली दृष्टी त्याच्या सगळ्या वेदनांना दोघाट टाकणारी बघा ती सारी मंडळी ज्यावेळेस त्या पिल्लाकडे गेली त्यावेळेस कुत्र्याच्या पिल्लानं त्या सगळ्या लेखाच्या मित्रांना वलिंगाला अगदी नखशिकांताने हाळलं आणि ती माणसं ते मित्र त्या ठिकाणी विचार करू लागले की हे कुत्र्याचं पिल्लू आमच्याकडे आधार तर मागत नसेल तर अशा प्रकारे त्या कुत्र्याच्या पिल्लाची अवस्था त्या ठिकाणी झाली होती आमच्याकडे वळलेली दृष्टी त्याच्या सगळ्या वेदनांना डोबाट टाकणारी अधून मधून त्याचं चाललेलं कळणं आता कळणं म्हणजे वेदनेने वळवलं कळणं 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 म्हणजे वेदने वेदनेने वळवलं अधून मधून त्याचं चाललेलं कळणं विराम शांततेचा भोग करणार त्या ठिकाणी संपूर्ण शांतता होती पण त्या शांततेमध्ये ते कुत्र्याचं पिल्लू त्या ठिकाणी थंडीच्या प्रभावामुळे खूप थंडी असल्यामुळे त्या ठिकाणी ते वेदने कळवळत होत त्याच्याविषयी सगळ्यांच्या मनात कणव निर्माण झाली कणव निर्माण होणे म्हणजे दया निर्माण होणे त्यानं उठण्याचा प्रयत्न केला पण पाय बधिर झालेले अशा अवस्थेमध्ये त्या कुत्र्याच्या पिल्लानं उठण्याचा प्रयत्न केला पण थंडी खूप असल्यामुळे त्या कुत्र्याचे पाय त्या कुत्र्याच्या पिल्लाचे पाय खूप बधिर होऊन गेले होते सुन्न होऊन गेले होते त्या पिल्लाची धडपड पाहून माझी पावलं न कळत त्याच्या दिशेने खेचली गेली मला येथून पाहून त्याला एकदम हायसे वाटलं हायसे वाटणे म्हणजे बरे वाटणे हायसे वाटणे हायसे वाटणे
आयसे वाटणे म्हणजे बरे वाटणे आधार देण्यासाठी कुणीतरी धावून आले की त्याला जाणीव झाली बघा ते कुठे जमलो म्हणजे एका वेगळ्या मदतीच्या आशेने त्या लेखकाकडे त्या मित्राकडे पाहत होते आणि अशा अवस्थेमध्ये ज्यावेळी लेखक पुढे गेला तर त्यावेळेस त्या कुत्र्याच्या पिल्लाला खूप बरे वाटले कसे वाटले पाय उचलून त्यांना माझं स्वागत करण्याचा तो यशस्वी प्रयत्न केला बघा त्या ठिकाणी ज्यावेळेस लेखक त्या कुत्र्याच्या पिल्लाजवळ गेला त्यावेळेस त्या कुत्र्याच्या पिल्लानं पाय उचलून त्याचं स्वागत करण्याच्या ठिकाणी अयशस्वी प्रयत्न केला माझ्या हाताला हातासा त्याला स्पर्श होतास त्याच्या डोळ्यात लख प्रकाश जाणवला त्याला अतिशय सुखावल्यासारखं वाटलं बघा त्या ठिकाणी ज्यावेळेस त्या कुत्र्याच्या पिल्लाला लेखकाने स्पर्श केला त्यावेळेस त्या कुत्र्याला एक आपला आधार मिळाल्यासारखं वाटलं म्हणजे आपण आता इथून वाचू शकतो असं त्या कुत्र्याच्या पिल्लाला वाटू लागलं का कशी पण त्याच्याविषयी माझ्या मनात स्नेहभावना उमलली बघा आणि अशा प्रकारे त्या लेखकाच्या मनामध्ये त्या कुत्र्याच्या पिल्लाविषयी एक वेगळेच प्रेम निर्माण झाले स्नेहभावना त्या ठिकाणी उमलली त्याचं अंग थरथरू लागलं त्याची गुडगुडी रोखण्याचा रोखण्यासाठी मी माझ्या गळ्यातला मफलर त्याच्या अंगावर टाकला आता त्या कुत्र्याचं पिल्लू त्या ठिकाणी थंडीमुळे खूप गारठले होते त्यामुळे लेखकाने काय केले तर आपल्याजवळ असलेला मफलर त्याने त्या कुत्र्याच्या पिल्लाच्या अंगावर टाकला मफलरमुळे काही शोक मिळाल्यानं त्याचा चेहरा अधिकच फुलला गुडगुडी थांबली आणि अशा प्रकारे मफलरमुळे त्या कुत्र्याच्या पिल्लाला खूप मिळाली आणि त्याला जी गुडगुडी भरली होती ती गुडगुडी सुद्धा त्या ठिकाणी थांबली लहान त्या गोंडस पिल्ला त्यानं मला पुन्हा न्यायला बघा आणि अशा प्रकारे त्या कुत्र्याच्या पिल्लानं चोरून त्या लेखकाकडे पाहिले चोरट्या नजरेने न्याहाळले मलाही त्याच्याविषयी आपुलकी निर्माण झाली आणि अशा प्रकारे एक वेगळी स्नेहभावना आपुलकी त्या लेखकाला त्या कुत्र्याविषयी त्या कुत्र्याच्या पिल्लाविषयी वाटू लागली त्याला कायमचा आदर मिळावा म्हणून मी त्याला थेट माझ्या घरी घेऊन आलो आणि त्याने काय केले ते कुत्र्याचे पिल्लू तिथून घेतले आणि आपल्या घरी घेऊन तो आला घरात माझा प्रवेश होताच घरातली मंडळी एकदम बावळली टाक ते पिल्लू खाली टाक म्हणतो ना बाबाने चांगलंच फटकारलं बघा ज्यावेळेस लेखकाच्या लेखकाने त्या कुत्र्याचं पिल्लू घरी आणलं त्यावेळेस घरची मंडळी त्याला ओरडू लागली घरची मंडळी त्याला म्हणाली की तुम्ही कुत्र्याचं पिल्लू कशाला आणलेस बाबाला काय म्हणाले ते कुत्र्याचं पिल्लू हातातून पहिल्यांदा खाली टाक बाबा त्याला ओरडले बाबाने चांगलंच फटकारलं पण म्हणा त्या पिल्लाविषयी रुखरुख आपण पिल्लाला सोडून दिलं तर त्यांना कुठं जावं कोण देईल त्याला आधार कोण लढा लावेल असे कितीतरी प्रश्न मनात घिरट्या घालून गेले बघा ज्यावेळेस त्या कुत्र्याच्या पिल्लाला लेखकाने घरी आणले त्यावेळेस सारी मंडळी त्या लेखकाला ओरडली विशेष करून बाबाला ओरडले आणि त्यानंतर की आपण कुत्र्याच्या पिल्लाला जर सोडून दिलं तर या कुत्र्याच्या पिल्लाला लढाकून लागली त्याला बरं कोण करेल त्याची काळजी कोण घेईल अशा प्रकारचे अनेक प्रश्न त्या लेखकाला पडले लेखकाच्या मनामध्ये अशा प्रकारे अनेक प्रश्न आले बघा आपण पिल्लाला सोडून दिलं तर त्याने कुठं जावं कोण देईल त्याला आधार कोण दडा लावेल असे कितीतरी प्रश्न मनात भिरट्या घालून गेले पण त्याला असं अर्ध्यावर सोडून देणं अशक्य पुन्हा बाबांचा मुख्या रुग्णाचा माल निमूटपणे सोसला बघा अशा प्रकारे अनेक प्रश्न जरी त्या लेखकाच्या मनामध्ये आले होते बाबा ओरडत होते तरी सुद्धा लेखकाने हे सारं सहन केलं आणि हे सगळं सहन करून सुद्धा त्याने त्या कुत्र्याच्या पिल्लाला आपल्याकडे ठेवून घेतले तर आपण आमच्या पाठामध्ये काय पाहिलंय की त्या ठिकाणी पौर्णिमा आणि थंडी दिवस असं वातावरण असताना एक वाट गावाबाहेर गेलेली आणि त्या ठिकाणी काही मंडळी शेकोटी होती बसली होती आणि त्या मंडळींचा त्या ठिकाणी गाण्यांच्या घेण्याचा खेळ चालू होता आणि जवळच एक कडुलिंबाचं झाड होतं आणि कडुलिंबाच्या झाडाच्या उद्देशी त्या सर्वांना काहीतरी वळवळ असल्याचं जाणवलं आणि त्या ठिकाणी लेखक पुढे गेला आणि त्या झाडाच्या उद्देशी पाहिलं तर कुत्र्याचं लहान पिल्लू त्या ठिकाणी थंडीमध्ये गारठलं होतं आणि त्यानंतर त्याने पाहिलं तर लेखकाला अतिशय वाईट वाटलं त्या कुत्र्याची परिस्थिती पाहून लेखकाला अतिशय वाईट वाटलं आणि मग काय करावं याचा विचार करत असताना त्या लेखकाने त्या कुत्र्याच्या पिल्ल्याला आधार देण्याचं ठरवलं त्या कुत्र्याच्या पिल्ल्याला त्याने त्या थंडीपासून पहिल्यांदा वाचवलं मफलर अंगावर टाकला आणि त्या कुत्र्याच्या पिल्ल्याला आपल्या घरी घेऊन आला घरी घेऊन आल्यानंतर त्याला प्रथम घरातील माणसांचा ओरडा खावा लागला बाबाला ओरडले पण अशा अवस्थेमध्ये सुद्धा त्या
सगळे प्रश्न त्याच्या मनामध्ये आले असताना आणि सगळ्या गोष्टींची चिंता बाजूला ठेवून त्या पुत्राच्या पिल्याला आपल्या जवळ ठेवून घेतले. परंतु आपण आज हा पाठ पाहिला आहे. पुढील भाग आपण पुढच्या दासे केला.